भारी वाटते सगळं. जसं काय एखादा राजवाडा महल टाईप वाटते ना सगळं असं. होय, एका डोळ्याने तू गुपचूप बघतेय. हो काय. होय, ते पुसलं की व्यवस्थित छान लागतं. झालं हा स्पेस मस्त वाटतो. वरच्यांना ना खालचं दिसत नाही मेन. ह्याला सेंटर दिलेला आहे. हा, याला सेंटर ओपनिंग दिलेली आहे आणि त्याला विंडो ठेवलेला आहे. हे बघा, त्याला विंडो ठेवलेली आहे. नमस्ते. आज आम्ही तुम्हाला आहे ना आमचं घर कितपर्यंत पोचलं आहे आणि कसं कसं काम झालं आहे ते आता आम्ही तुम्हाला दाखवतो. दरवाजे वगैरे लागले आहेत ते कसे आहेत आणि काय कमी असेल तर अजून तुम्ही सांगू शकता आम्हाला, म्हणून आम्ही तुम्हाला दाखवतो. चला मग आता घर बघूया. चला. आमच्या आईनी हा घर बघितलेला नाही, ते फक्त व्हिडिओ मध्ये बघतात आहेत ना. प्रत्यक्ष तुम्ही आता आतमध्ये पहिलेच टाइम बघतात आहेत. आतमध्ये गेलेले नाहीत ते. आता फर्स्ट टाइम ते आतमध्ये जातात आहेत. तर हे बघा, हे विंडोज आणि डोअरचं काम बघा एवढं झालं. दरवाजे बघा लागलेले सर असे तुम्हाला साईडला दिसत सर्व. हे बघा, आणि हे कड्या बिड्या पण एकदम लागलेले सर्व व्यवस्थित. दरवाजे बाहेरून काही असे दिसतात आहेत. तुम्हाला रूम पण दाखवतो या. एक रॅन्डम रूम दाखवतो. हा रूम बघा असा आहे. आईने रूम नाही बघितलाय ना. हा जॉईंट रूम आहे बघा. आतमध्ये जावा, कॅमेरामॅन तुम्ही पण जावा. असे रूम, असे सर्व विंडोज, हे सर्व टाईल्स. हात लावला का येणार तुम्हाला हात लावला. म्हणजे कोणताही व्यक्ती आहे, कोणी तुम्ही पण आलात ना तर तुम्हाला पण वाटेल इकडे आपण काहीतरी हात लावूया, असं बघूया की काय आहे. अजून याला आतमध्ये सर्व वॉशरूम बिशरूम सर्व बघा. समोरचे छान फ्लावर्स. कसं आहे मस्त कलर्स वगैरे छान आहे ना फ्लावर्सचे. म्हणजे असं सगळं मॅच होते. अजून हे इकडे वॉश बेसिन वगैरे व्हायचं ना. इथे वॉश बेसिन इथे आहे. वॉश बेसिन आणि हे दोन हे केले ते गिझरचं पॉइंट आहे, वरती गिझर आहे ना. गिझर पॉइंट आहे ते वॉश बेसिन. आता इकडे या आणि बघा. हा जॉईंट रूम आहे. बुद्धा मस्त आहे. याला अजून असं फिनिशिंग झालं किती छान दिसेल ना. हो. मस्त आहे. तिथे पण बाथरूम सेम आहे. हेच ना. हां वाव. मस्त आहे. सगळे वॉल छान आहे. हो, टाईल्सचे. टाईल्सचे. इकडे पण बेसिन येणार बाहेर. प्रत्येक बाथरूमच्या बाजूला बेसिन येणार बाजूला. हां ही सिस्टम चांगली आहे. हो हो. काय खिडकी आहे. इथून पण सगळं दिसतंय. हां तो बंद आहे ना बाहेरून. हां बाहेरचा. ती बिजी बाई बघितल्यात काय? हा ते आता ते सामान ठेवलंय म्हणून ती बघा. एक डोळा उघडला, एक डोळा मिटलाय. ही बाई छान आहे पण. छान आहे ना. मस्त आहे. पूर्ण झाल्याशिवाय ती डोळा नाही उघडणार आहे. एका डोळ्याने तू गुपचूप बघतेय. हो काय. होय. तुम्ही विचार करत असाल आई जास्त बोलत का नाही, सर्दी खोकला झालाय म्हणून ते बोलत नाही. नाही तर एवढ्यात हसून हसून पूर्ण हो गुटली पडली असती. ते पुढे आज वाटते कालच जायला पाहिजे होतं डॉक्टरकडे. हा स्विमिंग पूल डायरेक्ट मारा उडी. पाणी कमी जरा सुकला पाणी. हो. कमी झाला, अर्धा होतो परवा. त्या लेवल पर्यंत कमी. खालचं काय ना. सागरा तिकडनं येतो पाणी. ते बघा. हा त्या तिकडनं येतो ते खाली बघा माती. तर खाली कितपट काम झालेलं आहे तर तुम्हाला सांगतो बघा. हे जे पूर्ण या साईडला तुम्हाला दिसते सर्व, हे 2 हात पुट्टी आणि 1 हात लांबी एवढं सर्व मारून पेंट आणि प्रायमर, म्हणजे प्रायमरपर्यंत सर्व काम केलेलं. पेंट मारायचं थांबवलेलं आहे कारण एवढं सर्व अजून बाकी इतर सर्व कामात परत ते धूल उडणार, बाकी सर्व हातबोट लागणार, म्हणून पेंट सोडून बाकी सर्व मी फिनिशिंग वर्क सर्व करून घेतले. फिनिशिंग म्हणजे एक नॉर्मल वर्क करून घेतलंय, म्हणजे पुढे आपल्याला लेट नाही होणार. ओके. खालच्या पुरती तर एवढंच आहे, बाकी सर्व डोर बिर्स तुम्ही बघितलात ना सर्व ते.
त्या सगळे दिवशी लावून झाले. सर्व डोअर्स लावून झाले, सर्व बाथरूमचे डोअर्स लावून झाले. आता तुम्हाला वरती दाखवतो वरचं किती काम झालेलं आहे ते. आणि हे पण बघा डे लाईट आता दुपारचे 2 वाजलेले आहेत ऊन पडतं आणि बघा. ऊन बघा व्यवस्थित आहे, डे लाईट बरोबर आहे. आणि इथे व्हेंटिलेशन पण आहे, इथे पण उभं राहिलो ना आम्ही, पाठून हवा भरपूर येते. होय. तरी पण अजून मी ती खिडकी उघडलेली नाही. ती जर खिडकी उघडली तर इकडे अजून पण माझ्या पाठी वारा येतो बघा. तुम्हाला येतो वारा? येतो वारा भरपूर आहे. हे काय कपडे हलतात आहे. केस कपडे बिपडे हालतात बघा. हाच व्हेंटिलेशन इकडे गरजेचा होता, नाहीतर इकडे कोंडल्यासारखं वाटलं नाही पाहिजे. म्हणजे हे क्लोज असून पण हा व्हेंटिलेशन असा आहे, म्हणून आम्ही तिथे त्या विंडोज ठेवले तसे. होय. तर आपण सर्व बघितलेलं आहे. ह्यांचा फर्स्ट एक्सप्रेशन काय होता तुम्हाला इकडे आल्यावरती, जरा आमच्या व्ह्यूअरला सांगा. तो एक शब्द विथ एक्सक्लेमेशन मार्क सफिशियंट आहे आपल्याला डिस्क्राईब करण्यासाठी हे सर्व आपण जे काय काम केलं ते. आणि तुम्हाला हे सर्व दाखवलं नव्हतं की आपलं हे सर्व विंडोजचं काम झालेलं आहे. हे ते आपण दाखवलं नाही आहे. नाही, ही विंडोज कशी तुम्हाला दाखवतो. तुम्ही बोलत की ह्याची एंट्री कुठून आहे, ही एंट्री कशी माहिती काय, ही अशी एंट्री आहे, मधून ओपन होतं ते. हे असं उघडतं, मधून एंट्री आहे. ठीक आहे, हा कॉन्सेप्ट समजला मधून का, तर ह्याला लॉक पाहिजे की नाही. कारण ह्याच्यात इथून जर असतं तर आतून लॉक होणार, बाहेरून कसं उघडणार. कसं उघडणार? बरोबर आहे ना, ही सिस्टम अशी आहे. हे एका साईडला पण होतं, एका साईडला पण सर्व जातं. तुम्ही बघा जाऊ आतमध्ये, आम्ही तर काय बघितलेलं आहे सर्व. हा कॉन्सेप्ट समजला ना विंडोचा. हा विंडो असून हे डोर आहे, कारण इथून आपली एंट्री होणार आहे ना, म्हणून ह्याला मधलं दिलेलं आहे. म्हणजे ती चावी देणार तुम्हाला, ती बाहेरून आणि आतून तुम्ही लॉक आणि बंद करू शकता. आणि ह्या साईडला विंडो आहे, हे कॉन्सेप्ट वेगळं होतं. हा मधून नाही आहे, हा पूर्ण साईडने आहे. बाहेरून नाही उघडणार तुम्ही. हा बाहेरून उघडणार नाही. आतमधून आहे असा. जर हेच आपण तिथे गेलं असतं तर मग बाहेर जर गेस्ट गेले तर ते लॉक कसं करणार, म्हणून तिथे सिस्टम ती केली आहे आणि इथे ही विंडो सिस्टम केली आहे. आणि हे बघा, हे जिंदालचं मटेरियल आहे हॅवीवाला. हे आपण मुंबईला होतो तेव्हा मी करून घेतलं, त्यांना मटेरियल सर्व दिलं होतं, त्याचं काम सुरू म्हणजे होतं. असं होतं की अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से ना कोई अंदर आ सके. हे बघा, हे बघा. आणि हे जर आता पुसून घेतलं पाहिजे, हे पुसलं की व्यवस्थित छान काम झालं करतं. ना, हा स्पेस मस्त आहे. करून वरच्यांना ना खालचं दिसत नाही मेन. एवढं क्लिअर नाही दिसत. ऍक्च्युली दिसेल, जर हे क्लीन झालं तर दिसेल. नाही, मला तेच हवं होतं की वरच्यांना खाली नाही दिसलं नाही पाहिजे. दिसलं पाहिजे. हां, असंच मला हवं होतं. मग ते साफ केलं की दिसेल. दिसेल ते, ग्लास आहे ना. आणि इथे कॉन्सेप्ट तोच आहे. आता इथे कसं त्याला मग असं इथे उतरू शकतं. नाही. नाही, ह्याच्यावर नाही होत. त्याच्यावर नाही नाही. जायचं. ह्याच्यावर खालीवर कसं जाणार? तुम्ही जर ह्याच्यावरती गेलात तर मग तुम्ही डायरेक्ट खाली पडणार. घे बाय. इथे झोपायला मस्त आहे. होता दिला ना वारा, रात्रीचा आला बाबा. चला, हा कॉन्सेप्ट पण बघा. हे जे विंडोज आहेत ना, हे पण सेंटर बसून उघडणार अशी मध्ये. बरोबर, कारण ह्याला बघा इकडे आता चावी देणार तुम्हाला. बघा इकडे चावी लावायची, म्हणजे लॉक करून तुम्ही बाहेर गेलात. बरोबर आहे, म्हणून ह्याला असं आपण मधून ठेवलेलं आहे. आणि याचं पण वायरिंगचं काम वरती, फॉल सिलिंगचं काम आणि वायरिंगचं काम झालेलं आहे. आता ते पॅनल्स लावतील. हा रूम तर बघू शकतो पूर्ण. तिथे वॉशरूम आहे. डिझाईन खूप छान आहे ना, डिझाईन मस्त. हा बाथरूम बघा. हा बाथरूम. वाव, सेम आहे ना हे आणि हे. नाही, वेगळं आहे. कलर असं सारखं वाटतं. डिझाईन डिझाईन जरा हा मस्तच आहे. बघ,
आतमध्ये कोण आंघोळ करायला गेला ना तर बाहेर कोणाला ब्रश करायचं असेल तर इथे बेसिन इथे ब्रश करू शकतो. हा इथे हे फक्त हे ठेवलंय का? हा आंघोळीचं आणि ते आंघोळीचं आणि बाथरूम एकाच ह्याच्यात. हा हे मस्त आहे. खूप छान केली. आणि हे कॉन्सेप्ट पण आवडलं की नाही, हे विंडोवाल्यांना मीच आयडिया दिली की असं तुम्ही सेंटरमधून मला द्या तर ती चावी लागेल. होय. सेम कॉन्सेप्ट इकडे आहे बघा. हा, हे सेंटरला. ह्याला बघा, ह्याला सेंटर दिलेला आहे. हा, याला सेंटर ओपनिंग दिलेली आहे हा. आणि त्याला विंडो ठेवलेला आहे. हे बघा, ह्याला विंडो ठेवलेली आहे. समजलं? ते सगळं सेंटरवर आहेत ना. नाही नाही, हे साईडचे हे आहेत ना. 3 रूमला 3 सेंटर आणि बाकी जेवढे सर्व Window. विंडोज. कारण ह्याला सेंटर देऊन काय आहे बघा, हे पूर्ण तरी उघडत आहे तुम्हाला अशी स्पेस, किंवा हे पूर्ण त्या साईडला झाली, ही पूर्ण तुम्हाला मोकळं. इकडे पण बसू शकतात ते इथे पण चेअर तुम्हाला वगैरे समजा टाकून. तुम्हाला वाटलं तर आम्ही इथे पण तुम्हाला चेअर हो. देणार बसायला इकडे व्यवस्थित. म्हणजे तुम्ही डायनिंगचा टाईप इकडे समजू शकता. म्हणजे हे विंडोजचं वर. हे सगळं दिसतंय. आणि आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो. चांगला दिसतोय. आई ना तू हे उघडून दाखव. तेव्हा ह्याला जाळी पण आहे व्हेंटिलेशनसाठी बघा. हा. इकडे जाळी लावलेली आहे आणि वारा बघा केवढा आहे. म्हणजे जर पूर्ण उघडलं तर वारा बघा तुम्ही बघा. हा फॅनची पण गरज नाही. ऍक्च्युली इकडे पण फॅनची गरज नाहीये, कारण टोटल व्हेंटिलेशन बघा इकडून. आता तुम्हाला वाऱ्याचा आवाज येतो का माहित आहे, पण व्हेंटिलेशन इकडे भरपूर चांगलं आहे. तेच आवाज आहे ना मेन. आणि इकडे पण ते. आणि तुम्ही विचाराल मग ह्याला जाई नाही का, ह्याला पण जाई आहे बघा. सगळ्याच विंडोजला जाळी आहे. विंडोजला जाई. ओके. आणि यांना बघू द्या, यांना एन्जॉय करू द्या नेचर. आणि तुम्हाला सांगतो आतापर्यंत हे व्हाईट दिसतं, व्हाईट हे पेंट झालेलं नाही आहे. हे 2 हात पुट्टी, 1 हात लांबी आणि प्रायमर एवढं सर्व होणार आणि थांबवणार. पेंट थोड्या नंतर करणार. पाऊस गेल्यानंतर पेंट. पेंट. म्हणजे सध्यापुरती आपलं वरती इथे ॲक्च्युली दरवाजे नाही आहेत, पण इकडे एकच दरवाजा आहे बघा इकडे. हा डबल बेडरूम कॉन्सेप्ट. असाच अडकेल, असाच अडकून राहील. झोपला तो. भैया झोपला. हे बघ हे 3rd रूमचं वॉशरूम बघ मग. आणि मेन ह्याचा दरवाजा दाखवतो तुम्हाला. वरती फक्त हा एक दरवाजा आहे बघा. बाई, हे तर असे अडकतो. वरती असा एक दरवाजा आहे फक्त मध्ये या रूममध्ये. हा कशासाठी बनवला आहे की एकाच वेळी तुम्ही 2 कपल आलात किंवा 2 जर वेगवेगळे आलात, बरोबर, तर तुमच्यासाठी 2 एकाच रूममध्ये 2 सेपरेट रूम असं. हे छान वाटतं ना ते फ्लॉवर्सचं. मस्त. आई तुम्हाला आवडला? मग एवढं भारी वाटतं ना. खूप छान वाटतं. आपण दरवाजा लावून घेऊया, नाही तर तू जायला लागतो रे. तुला मग दरवाजा लावतो. हा. बुबू जाईल. दरवाजाचे हँडल बिंडल बघा कसे आहेत. सही आहे, मस्त आहे. भारी वाटतंय सगळं. जसं काय एखादा राजवाडा महल टाईप वाटते ना सगळं असं. होय. व्हाईट गोल्डन ऍक्च्युली मोस्टली Combination व्हाईट चांगलं गोल्डन आहे. कॉन्सेप्ट सुरू आहे. पण बघूया आता कसं काय अपडेट येतोय, कसं काय आपले प्रोग्रेस होते त्याच्यावरती सर्व. आता सध्या सगळं झाल्यावर अजून पण एक क्लिनिंग झालेली ना, अजून पण थोडं काय ना काय काम सुरूच आहे आपलं. हा रूम बेसिकली एक मिरर टाईप, एकदम ओपन टाईप हा रूम असेल एकदम. पण छान. हे समोर आलं. समोर व्ह्यू, हे व्ह्यू तुम्हाला, हे सर्व व्ह्यू. पण छान आहे खरंच. सगळं तर दिसतंय का? म्हणजे असं नाही झालं पाहिजे. गोल्डन रूम मध्ये कसं होतं, तो फ्रंट आहे, तो बॅक आहे. इथे कोणत्याही रूमला भेदभाव नाही. सर्व रूमला आपापली सर्वांना स्पेस दिसू आहे. शकते ना. सर्वांना आपापली स्पेस ओपन आहे. ते त्यांना ती ओपन स्पेस, यांना ही ओपन स्पेस, याला ही समोरची ओपन स्पेस. किती ते सगळं समोरच असतं. ओके. तर बघा असं आमचं घराचं काम एवढ्यापर्यंत सुरू आहे. जरा जवळ आता आज उद्यामध्ये वरचे फॉल सिलिंगचे जे पॅनल्स आहेत ना, PVC पॅनल, ते लागतील. मग हे जो आपला मध्ये जे आपण काय केलेलं आहे त्याचं काम सुरू होणार. त्याच कामासाठी आम्ही मुंबईला गेलो होतो, बरोबर ना. आम्ही काम करून आलो ना. आम्ही ॲडव्हान्स पेमेंट किंवा फुल पेमेंट त्याची खालची करून आलेलो आहे पूर्ण. मग ते आता 3-4 दिवसात येतील. मग तो काम तुम्हाला दाखवतो. सध्यापुरती ही अपडेट झाली. एवढं सर्व झालं आमचं. एक करून सर्व कामं होतात. बरोबर आहे ना. चला आता तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय. बाय.